नमस्कार मित्रांनो. तर आता रात्रीचे 12:15 वाजता आहेत आणि आजचा अनुभव खूपच विलक्षण होता. मुंबईवरून गावी येणं वर झालं आहे. आज जे अनुभवलं आहे त्याच्यावरून असं कळतं आहे, कारण आता तुम्ही बघालच खूपच भारी झाला आजचा कार्यक्रम.
कुण्या गावाचं आलं पाखरू, अहो कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय डौलात न खुदू खुदू हसतय गालात, बसलंय डौलात न खुदू खुदू हसतय गालात. ओ कुण्या गावाचं आलं पाखरू, ओ कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय डौलात खुदू खुदू हसतय गालात, बसलंय डौलात खुदू खुदू हसतय गालात. बसलं बाळ खुदू खुदू हसतय, कस कस बघतय आपल्याच नादात ग बाई बाई, आपल्याच नादात. कुण्या गावाचं आलं पाखरू, अहो कुण्या गावाचं आलं पाखरू, डौलात खुदू खुदू हसतय गालात, बसलंय डौलात हसतय गालात. फड सांभाळ तुऱ्याला ग आला, फड सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल तुला ग, तुझ्या उसाला लागल तुला ग, तुझ्या उसाला लागल तुला. फड सांभाळ तुऱ्याला ग आला, फड सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल तुला ग, तुझ्या उसाला लागल तुला ग, तुझ्या उसाला लागल तुला. फड सांभाळ तुऱ्याला ग आला, फड सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल तुला ग, तुझ्या उसाला लागल तुला ग, तुझ्या उसाला लागल तुला. जमीन काळ सोनं, त्याचं नामांकित काळ सोनं, त्याचं नामांकित रुजलं बियाणं, मुलं जमीन काळ सोनं, त्याचं नामांकित रुजलं बियाणं. तुझा ऊस वाढला जोमान, तुझा ऊस वाढला जोमान, घाटा घाटात उभारी भरली, पेरा पेरात साखर भरली, नाही वाडीत जागा उरली, हो नाही वाडीत जागा उरली. रंगपानांचा हिरवा ओला, रंगपानांचा हिरवा ओला, तुझा उसाला लागल तुला ग, तुझा उसाला लागल तुला ग, तुझा उसाला लागल तुला. फड सांभाळ तुऱ्याला ग आला, फड सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल तुला ग, तुझ्या उसाला लागल तुला ग, तुझ्या उसाला लागल ही फक्त झलक होती तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण. खरा कार्यक्रम उद्यापासून चालू होणार आहे, म्हणून बऱ्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये एक्सपोज केल्या नव्हत्या, त्या उद्या तुम्हाला कळतीलच. आता पुढचे काही व्हिडिओ थोडे कदाचित लेट होतील अपलोड व्हायला, कारण की पूर्ण दिवस या शिमग्यामध्ये जाणार आहे, त्यामुळे एडिटिंगला तेवढा फारसा काही वेळ मिळणार नाही आहे. तर 1-2 दिवसाचा गॅप पडू शकतो. शिमग्यात दरवेळेला मुंबईत असायचो आणि गावातून सर्व व्हिडिओ फोटोज वगैरे मला यायचे, तेव्हा खूप मिस करायचं हे सगळं, पण वेळ मिळायचा नाही. आणि ह्यावेळी खास वेळ काढून हे अनुभवायला म्हणून इथे आलो आहे, आणि आता कळतं आहे की मी किती गोष्टी मिस केल्यात. ते आता व्हिडिओमध्ये तुम्ही किती अनुभवलं ते मला माहीत नाही, पण आज मी जे अनुभवलं ते खूपच विलक्षण होतं सगळा अनुभव. पण खरंच खूपच भारी वाटलं आपल्या कोकणात शिमगा कसा साजरा करतात हे बघताना. शिमगा म्हणजे नक्की काय हे मुंबईत राहून कळलं नव्हतं. बरीच जण कोकणातली यायची शिमग्यात गावी,
वरती रत्नागिरी पट्ट्यात तुम्ही बघितलं तर थोडं वेगळा प्रकार आहे, तिथे पालखी नाचवतात आणि तिथून सिंधुदुर्ग पट्ट्यात थोडे वेगवेगळे प्रकार आहेत चिमण्यातले. प्रत्येक ठिकाणी त्यांचं वैशिष्ट्य आहे. यावेळेला काय रत्नागिरीतलं आपल्याला कवर करता येणार नाही, इवन पूर्ण सिंधुदुर्ग पट्ट्यातलं पण आपल्याला कवर तर करता येणार नाही, पण जेवढे गावात आपल्याला कवर करता येईल या गोष्टी तेवढ्या मी कवर करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर या पुढचे सर्व व्हिडिओ शिमग्याचे खास करून तुम्ही नक्की पहा. फक्त थोडासा वेळ होऊ शकतो, तेच फक्त जरा समजून घ्या, कारण की एडिटिंग करायला तेवढा वेळ मिळणार नाही आहे, गडबड खूप असणार आहे. बाकी आज जो कार्यक्रम झाला छोटासाच होता, पण खूप भारी होता, मजा आली आणि हीच धमाल आता पुढचे 2-3 दिवस येणार आहे. तर तयार राहा पुढच्या सर्व व्हिडिओसाठी. तोपर्यंत बाय बाय. बैठकीची लावणी निघाली हे बघ, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. काय मी तुका सांगतो, ऐकून घ्यायचं तुला. आता गजर निळालो, अभंग निळालो, अरे बाबा तू या मी भांडे भांडणे सवाल नाही. अरे लावणी म्हटलं की लावणीचा भाव तो स्वरच निळा निळाला